आली आली भाग्य लक्ष्मी। सूर्या उठ। अरे त्या काशीनं त्या कोयनाला या घरात थारा दिला ना, म्हणून गावकरी घराला आग लावायला आले होते। काय तेही त्या बाप्पाजींच्या सांगण्यावरून। त्या काशीचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा। बंदोबस्त बंदोबस्त करण्यापेक्षा ना आपण त्या काशीला ठार करूया। त्या गोदाला नाहीस करण्याची जबाबदारी तुझी। तुला तर आपण असं चुटकी सरशी नाहीस करतो, टेन्शन घेऊ नको। पण प्लॅन काय? बोलायचं नाही, फक्त करायचं। ऐक, एक महत्वाचं काम आहे, पण या कानाची खबर ज्या कानाला लागता कामा नये। पाहिजे तेवढे पैसे मिळतील। तुमच्यासारखी एवढी सुंदर बायको असताना तुमची सेवा करायची सोडून तो त्याला कदर नाही तुमच्या सौंदर्य घ्यायची। त्या वैद्यभूवर बारीक नजर ठेव। दादा गहिनी जरा पाणी देता का? आणि अशीच खबर देत जा। हो नक्की। चल निघ। चल आ। इन्स्पेक्टर चंत्रे, तुम्ही माझ्या घरात आणि या अवस्थेत? त्या भावना मला कळत आहेत, पण काय करणार? वहिनीला कोण समजावणार? म्हणून मी वहिनीना समजावत होतो। वहिनी, हे बरोबर नाही, कोणाला असं घरात बोलवणार नाही। ते समजून मी चाललो होतो ना रे, तेवढ्यात तू आला। गोदा, त्या तुम्हाला आमच्यावर पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल। आता पोलीस स्टेशनात? अरे पण का? अहो, पोलिसांना गाव बाहेर एक प्रेत सापडले आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की ते प्रेत भाऊचंच आहे म्हणून। एवढं करताय सा तुम्ही माझ्यासाठी? आणि एवढं करून बी वर कामिनी बाईंची बोलणी ऐकताय सा? मला तुझ्याशी जरा बोलायचंय। बोला नाही, दुसरं कोणासमोर मला बोलता येणार नाही। बाहेर आलेस तर बरं होईल। आईंच्या मनात काय हे सगळं? म्हणजे मला आई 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 काय करताय तुम्ही? तुम्ही इतक्या टेन्शन मध्ये का? आईंच्या जीवाचा धोका टळेपर्यंत काळजी तर वाटणार ना? मी कामिनी बाईंनाच विचारतो, काय झालंय ते कळेलच मला। जंत्रे साहेब, म्हातारी गेल्याच दुःख नसतो, पण काळ सुकावतो। म्हणजे काशी हे असं काहीतरी करेल असं कधी वाटलं नव्हतं। मी तिला एवढंच विचारलं की त्या कोयनाला आपल्या घरात का ठेवलंयस तू, तर तिला एवढा राग आला की तिने मला जाळण्याचा प्रयत्न करावा। हो असं आहे तर, पण तुम्ही काळजी करू नका। आता बघूया त्या काशीला कोण वाचवत होते। कामिनीबाईंनी त्यांच्या स्टेटमेंट मध्ये तुम्ही तुमच्या सासूबाईंना म्हणजे कामिनीबाईंना जाळून मारण्याचा प्रयत्न केला असं म्हटलं। काय? अहो नाही नाही, हे समजत खोटं आहे। मी असं काहीही केलं नाहीये। कामिनीबाईंचा खून करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपावरून मी तुम्हाला अटक करत आहे। माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच काही केलं नाहीये। कायदा पुराव्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवत नाही। हवालदार, बेड्या ठोका यांना। आली आली भाग्यलक्ष्मी।